सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आपली आजची रेसिपी आहे मेथी मुठिया। म्हणजे जे कोणी पालेभाज्या खात नसतील किंवा मेथी अजिबात खात नाही, स्पेशली जर त्यांना हा पदार्थ बनवून घातला त्यांना सुद्धा खूप आवडायला लागेल। ते तुम्हाला पुन्हा पुन्हा विचारतील की मेथीची भाजी घरी कधी आणणार आहे। एवढा छान होता हा पदार्थ। तुम्ही सुद्धा बनवून बघा। कसा बनवला हा पदार्थ व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा। मग वेळ न घालवता आपण आजची रेसिपी स्टार्ट करूया। मेथी मुठिया बनवायचं म्हटलं की आपल्याला लागणार आहे ती मेथी। मी मेथी निवडून घेतलेली आहे, फक्त पानांचा वापर केलेला आहे। देठ मी याच्यामध्ये जास्त घेतली नाहीये। निवडून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आणि धुतल्यानंतर मग चिरून घ्यायचे। कोणत्याही पालेभाज्या चिरायच्या अगोदर धुवून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून त्याचं जीवनसत्व नष्ट होणार नाही। आता चिरलेली मेथी 1 वाटी घेतलेली आहे। आपण मेथी मुठियासाठी पीठ मळून घेतोय, त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते पाहायचं आहे। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि गव्हाचं पीठ मी ते पाऊण वाटी घेतलेलं आहे। मळताना पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं। आणि पाव कप बेसन घेतलेलं आहे। चमच्यानी पाहिलं तर 2 चमचे आहे बेसन। आणि आलं आणि लसूणची पेस्ट अर्धा चमचा घेतलेली आहे। जर लसूण कोण खात नसेल तर त्यांनी स्किप केला तरी चालेल। हिरव्या मिरचीची पेस्ट मी 1 चमचा घेतलेली आहे। तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता। आणि 1.5 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि ओवा अर्धा चमचा आपल्याला क्रश करून याच्यामध्ये ॲड करायचा आहे। छान चव येते ओव्यामुळे। आणि ओली लसूण पात होती माझ्याकडे, मी थोडीशी बारीक चिरून टाकली। जशी कोथिंबीर कशी टाकतो तशा पद्धतीने चिरून टाकायची, छान चव येते। आणि पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घ्यायचं, पचायलाही छान आहे। आणि खायचा सोडा जसं आपण भजीला टाकतो तशा पद्धतीने टाकायचा नाही, फक्त चिमूटभर टाकायचा। जास्त प्रमाण केलं तर तुमची मुठिया फाटू शकतात, त्यामुळे जास्त वापर करू नका। आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे। आणि कच्चं तेल मी ते 2 चमचे घेतलेलं आहे, जास्त तेल पण घ्यायचं नाही, 2 चमचे इनफ आहे। आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकजीव करून घेऊया। पीठ मळताना पाणी टाकायची काही अजिबात करायची नाही, कारण मेथीला पाणी सुटतं। जेवढं प्रेस करून तुम्हाला मिक्स करता येईल तेवढं मिक्स करून घ्या। लागत असेल तर थोडंसं पाणी ॲड करायचं, जास्त पाणी लागत नाही पीठ मळताना। आता हे पीठ मळताना मला थोडंसं लक्षात आलं की पिठाचं प्रमाण कमी झाले, तर मी अजून पाव कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या अगोदर सुद्धा आपण पाऊण कप घेतलेलं आहे। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं, म्हणजे जसं कोथिंबीर वडीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे। जास्त पातळ करायचं नाही, जेणेकरून आपल्याला गोळे करता आले पाहिजे तेवढं घट्ट पीठ करून घ्यायचं आहे। पीठ आता मळून झालेलं आहे बघा, अशा पद्धतीने घट्ट तयार करून घ्यायचं। आता याला 1 चमचाभर तेल लावायचं आणि पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून हाताला चिपकणार नाही। आता भिजत वगैरे घालायची काही गरज नाही आहे। आता पीठ मळताना हात खराब झाले तर धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत। गोळे करताना मात्र हाताला तेल लावून घ्यायचं आणि मग गोळे करायचे। आपल्याला याची मुठ्या तयार करायच्या आहेत, पहिले गोल गोल गोळे तयार करायचे। आता छोटे मोठे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही करू शकता। या पद्धतीने आपण पेढ्याच्या आकाराचा आपण गोळा घेतलेला आहे। थोडासा लांबट बनवायचा, पहिला गोल गोळा करायचा आणि त्यानंतर थोडासा लांबट बनवायचा। अशा पद्धतीने बनवून घ्यायचे, दिसायला खूप सुंदर वाटतात। अशा पद्धतीने उरलेले सगळे गोळे आपण किंवा मुठ्या बनवून घेऊया। असे गोल गोल सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण हे अशा आकाराने छान वाटतात म्हणून मी अशी थोडीशी लांबट आकाराची मुठ्या बनवणार आहे। दिसायला किती छान वाटतात बघा। हे सर्व मुठे आता बनवून तयार झालेले आहेत। अशा पद्धतीचे पीठ तुम्ही जर मळून घेतलं तर तुमचे सुद्धा अशाच पद्धतीने मुठ्या तयार होतील। घट्ट बॅटर झालं ना तर असे छान तयार होतील, म्हणजे तुम्हाला तळताना सुद्धा त्रास होणार नाही आणि व्यवस्थित फ्राय होतील।
आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत। गॅसवरती मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं होतं। तेल गरम झालं का ते पहिलं पाहूया। तर तेलही गरम झालेलं आहे। आता ह्या कढईमध्ये किंवा ह्या तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच तुम्ही तेलामध्ये टाका। माझे एका बॅचमध्ये सगळे बसणार आहे, त्यामुळे एका बॅचमध्ये सगळे फ्राय होतील। तुमचं जर प्रमाण जास्त असेल तर तुम्ही 1 ते 2 वेळा टाकून फ्राय करून घेऊ शकता, पण छान तळून घ्यायचे म्हणजे जेणेकरून त्याचा कलरही छान येईल किंवा कुरकुरीसुद्धा होतील, अशा पद्धतीने तळून घ्यायचे। आणि रेसिपीसुद्धा वेगळी आहे, तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा। खरं तर पाहायला गेलं तर हा पदार्थ एकदम हेल्दीसुद्धा आहे। म्हणजे जे कोणी पालेभाज्या खात नाही किंवा कोणी मेथी खात नाही, स्पेशली त्यांना जर हा पदार्थ बनवून घातला तर त्यांनासुद्धा हवासा वाटणारा हा पदार्थ पुन्हा पुन्हा बनवून खावासा वाटेल, एवढा सुंदर आणि छान पदार्थ आहे। तुम्हालाही कधी वाटलं 4 वाजता काहीतरी चटकदार खायला पाहिजे तर अशा पद्धतीचा पदार्थाचा आस्वाद तुम्हीसुद्धा नक्की घ्या। तेलामध्ये ही मुठिया टाकले ना की एक बाजू सेट झाली की ऑटोमॅटिक अशा पद्धतीने तेलाच्या वरती येतात। मग मात्र आपल्याला कंटिन्यू परतवत राहायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या मुठ्यांचा कलर गोल्डन ब्राऊन येत नाही आणि कुरकुरीत होत नाही, तोपर्यंत अशाच पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने फ्राय केल्यामुळे आतमध्ये पण कच्चं राहत नाही आहे आणि एकसारखा कलर सगळीकडे येतो। आपले फ्राय करून झालेले आहे, कलरही सुंदर आलेला आहे। बघूनच असं वाटते की आता खायला बसायला पाहिजे, एवढे सुंदर झालेले आहेत। एखादी चाळण किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्या। सॉस बरोबर तर एकदम छान लागतात, नक्की बनवून बघा। कशी वाटली याची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आणि ही मेथी मुठिया ही रेसिपी जी आहे ती सुरती उंदिओ ह्या रेसिपीमध्ये यूज करून मी कशी बनवली ती पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा। ही आजची आपली मेथी मुठिया तयार झालेल्या आहेत, खूप सुंदर आणि मस्त वाटत आहेत। तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किती कुरकुरी झाले आहेत किंवा किती छान झालेत बघा। वाटतात की नाही छान? एक तुम्हाला मोडून सुद्धा दाखवणार आहे। शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद। आपले गरमागरम मेथी मुठिया बनवून तयार झालेले आहेत। मी तर ह्याचा आस्वाद घेणार आहे। सॉस बरोबर तर इतके छान लागतात, तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा। आणि वेळात वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद। ॲक्च्युली सुरती उंदिओ ही एक गुजराती डिश आहे, त्याच्यामध्ये हा मेथी मुठियांचा वापर केला जातो। आपण नेक्स्ट व्हिडिओ पाहणार आहे सुरती उंदिओ, तर पुढचा व्हिडिओ सुद्धा नक्की बघा। आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा, त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा। त्याच्यावर क्लिक केल्यामुळे मी जेव्हा पण माझे व्हिडिओ अपलोड करते आठवड्यातून 3 वेळा, म्हणजे मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी, जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल, म्हणजे माझा कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही। असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या अनोख्या रेसिपी सोबत। तोपर्यंत गुड बाय।